परिसर आहे इकडे सर्व आहे ना. हे बघा काय हे रस्ते माणसांना खूप आवडतात इकडे नेचर. हा पण चालायला लय प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला सांगतो असं दिसायला छान वाटतं, हाय दिसायला छान आणि अनुभव पण चांगला येतोय. फक्त जरा इकडे रस्ते बरोबर पाहिजे होते बस या गावातले है ना. चालायला नाही बरोबर आहे. हां बाकी चालायचं असतं ना बरोबर तर काहीच हे नव्हतं. उन्हाळ्यामध्ये ठीक आहे. हा उन्हाळ्यामध्ये ठीक आहे. इकडे ना खाली बघूनच चालवावं लागतं सर्व असं. दगडावर पाय पडला की झालं घसरगुंडी. मजा आहे पण तेवढा माणूस लक्ष देऊन चालेल, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. आता पाऊस आलेला आहे परत, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय येतोय जातोय. सगळे फिरायची वांदे झालेली आहे इथे. नाही तर तुम्हाला अजून काय काय भरपूर बघायला भेटला असतो. पावसामध्ये बघ सर्व हिरवं हिरवं दिसतं ना सर्व. रान दिसते सगळं मस्त. आता बघा इकडून आहे ना, इकडून नाही जाऊ शकत, जरा लांबून फिरून जावं लागतं. गोल राऊंड मारायचा. हां दाखवतो बघा तुम्हाला. या मम्मीला एकटं होतं. या आमच्या बरोबर चाला या. आता हा रस्ता बघ कसा वरती गेलाय बघा असे पण पायवाट असतात. पायवाटे पण आता ते मला वाटतं सरतील वाटतं वाट सरणार वरून येऊ शकत नाही है ना. आता ऊन आला बघ लगेच, पाऊस गेला लगेच ऊन आला. चला लगेच उन्हाळा. इकडनं तर गाड्या चढतच नाही म्हणून माझी गाडी बघा खाली लावलेली मी. हा रिस्क नाही घेत बाबा है ना. होय. हे बघ केवढे जुने जुने गाड्या आहेत. दिवसातून 10 फेऱ्या पण मारली असते इकडनं तिकडनं, आत्याकडनं मावशीकडे, मावशीकडनं आत्याकडे. पण काय होतं या रस्त्यामुळे प्रॉब्लेम झालाय. आणि जास्त करून माझा. हां मम्मीचे कसे मग पाय पण दुखतात ना असेच जास्त हे पाय करून. दुखतात ते सवाल नाही, घसरगुंडी झाली तर वांदे होणार. हो उगाचच. आणि कसं माहिती आहे पाय ना बघा हे दगड आहेत ना, ह्याच्यावरती दिलं की स्लिप होतो. हा लगेच सरणार. असं ठेवायला लागतो पाय इकडे, म्हणजे असे खचित आहे ना. हा खचित ह्याच्यावर दिला ना, ह्याच्यावर हे बघा स्लिप, हे बघा स्लिप होतं. हे बघा स्लिप. हा ह्याच्यावर द्यायला असं मधोमध द्यायला लागतं. मध्ये द्यायला पाहिजे, अडचणीमध्ये पाय टाकायला कुठे. लागतो. हा बघा असं हे हे असं. खाचा दिसला. हा ह्याच्यात पाय हा, टाकायचं. ह्याच्यात. हे असं आता तुम्ही म्हणाल ह्याच्यावर पाय देते तर ह्याच्यावर पाय घेत दिला ना या दगडावर, या दगडावर तर या सरणार. दगडावर पाय दिला की सरकन होणार आहे बघा. हां मग ते मध्ये मध्ये एक्सपिरियन्स तुम्हाला गावाचा एक्सपिरियन्स येतो हा है ना. हो. मुंबईची माणसं येतात आणि सरतात. आणि पाण्यामध्ये पण जातात ते, नदीमध्ये माहित नसतं पोहायला त्यांना. जातात, माहिती नसतं. नदीमध्ये पण कोणकोणते दगड माहिती आहेत ना मम्मी, ते हो. सरणारी दगड असतात. सरणारे असतात दगड, लगेच स्लिप होतात त्याच्यावर. शेवाळी असते त्याच्यावर. म्हणजे कधी पण आता तुम्ही गणपतीला वगैरे आलेले असाल कुठे गावाला तर पाण्यामध्ये उतरू नका बाबा. जाऊत ना का पाण्यामध्ये. पाण्याच्या वरूनच बघायचं, कारण गावचं पाणी ना माहिती नसतं किती खोल आहे किती काय ते. वाहता पाणी असो ना ते पण. आता त्यांना परत अजून एक सिनेरी दाखवतो बघ, छान वाटतं ना. तिकडे वाहता पाणी, तिकडे तुम्हाला आवाज ऐकायला आवडतं ना. परत दाखवतो तुम्हाला बघा. आणि बघा इकडे माझी गाडी इकडे लावली आहे. सीट बदली करायची आपल्याला. गादी बंद आहे का चालू आहे. हा रस्ता गेला वरती, गादी बंद आहे. पायाखाली बघ. येस केक इकडे पायाखाली केक बिक असतात, चॉकलेट केक. हा सर्व असतात. आज नाही आहे डार्क फॅन्टसी. हे बघा हे बघूनच माहिती पडते रिस्की आहे जरा हे. हे तर खूपच. आणि दुसरा कोणता रस्ता पण नाही ना इकडे जायला. हा दुसरा रस्ताच नाही कुठून जायचा. जरासा आई बघ इकडून चल, इकडून चल. छान आहे हवा. एक पावसातून आहे ना खूप वर्षांनी आली आहे. हां एक गोष्ट चांगली आहे की मम्मी, हवा नेचर थंडगार वाटतं एकदम. इकडे वाटतं डिब्रीत घ्यायला. चला आलो आहे तर तुम्हाला आता पाणी तर दाखवतोच बघा. तोपर्यंत मम्मी येते इकडनं. किती आजूबाजू चालते बघ. लांब पाय टाकला की गेला. मस्त वाटतं बरं. मस्त वाटतं. दगडांमुळे आवाज येतो ना ते. हा पाणी बुलबुल आहे ना ते. चला जाऊया आता. आता तू पहिलं पाणी दाखवत राहिला ना तर पाऊस येणार. हो मी हळूहळू करते. मी कसं चालतं दाखवू का त्यांना. वरचा पाय इकडे आणि खालचा पाय इकडे. हे बघा दिसतंय काय. पाऊस आला मी या ब्रिजच्या इकडे आणि छत्रीगड. आणि ब्रिज आपला हलका आहे. खतरो के खिलाडी लाईन संपलेली आहे. तिकडून काय स्लिप होत नाही, एवढी ही स्लिपरी एरिया आहे. जरा आरामात या, आरामात. हा ब्रिज आपला हलतोय. हा ब्रिज ना हलतोय ना तुझा पहिला. हा हल्ला बघ. गेला? हलतोय ये.
मस्त इकडे फोटोशूट करायला छान आहे मी हे एरिया. सॉरी एक फोटो काढ. काढलाय फोटो का तुझा व्हिडिओ निघतो. चल चल चला आता परत ते स्लिपरी एरिया चालू. खतरे का खतरों का खिलाडी हे ना. हा. मध्ये बस पाणी नाही इकडे. आजी मस्त अंगोल बिंगोल करून पावडर बिवडर लावून रेडी. आजी चला आता आरती. आता आरती करूया. चला आरती गणपतीची. कालू कालू हे बघा कसा बसलाय. धावला धावला धावला. कुठे चालला. हा बाकडा चांगला आहे ना. हे ना आपल्या गावाला होतं बा इकडे आपला पहिला दाखवलेला. दाखवूया तू दाखवूया तसा भाडूक हवी आहे. तू भरशी. हा बारीक त्याला वाट लागते. कसला कार्यक्रम. हा वाती वलायचं. बत्ती लावायची. बत्ती लावायची. देव खूप आहेत ना आजीकडे. आजी देवाची आहे ना. हे काढू का ना. हा राहू देतात त्याच्यात वाट टाकते. थांबा काढून देऊ का लावून. काढूनच द्या. आता कुठे गेली. आता बाहेर गेली जरा अंघोळीला. होय. आता सकाळचे वाजले 9. नऊ काय. आजीची बसायची स्टाईल मस्त आहे ना. होय. ही आजीची साडी कोणती. नऊवारी का. नऊवारी. आजी 9:30 घालते. है ना? ही साडी माझी पेजन आहे. पेन्नेकर ना त्याचा भाई पेन्नेकर आयर दिलेला आहे. आयर आहे प्रेझेंट. पेजन. ते आता घातली वाट त्याच्यामध्ये. तुमचा मिठू आवाज देतोय. होय. या हो करताय. त्याला काय खायला दिला आता. आता काय हरभरे पेरू मका. दिवसाचा उजेड छान ना मी बघ. होय. लाईट लावायची गरज नाही. लाईटीची गरजच नाही इकडे. इकडून नॅचरल उजेड. हे ढोल पण आहेत. हे पण आहे ढोलकी पण आहे. रातीची अंती. ती नाळ आहे ना आजीकडे रात्री शेवटला आरती शेवट. करतात ना. ठेवून जातात. मग ते सामान ठेवून जातात. आता तुम्हाला दाखवते. इकडे नैवेद्य पण आम्ही ठेवलेला आहे बघा. नैवेद्याला काय ठेवलंय. शिरा. शिरा. मग काय झोप म्हणजे गणपती जायचे ना म्हणून जास्त आरती सगळ्याकडे. आमच्याकडे पण हलत नव्हते. मग मी पिसवले. आता वाच करा. आता चला उद्या आता भजन करा त्याच्यावर. हे पूर्ण देऊ. अन्ना थोडस घेते. घ्या. इकडे बसले आणि देवघर बघा. पूजा करायची अजून. ही कलावती आहे ना. करावते आई. आईंचा पण करते मी. आणि आजी हे विचारतात हे कधी आलं. 1993 आलं ना हे. होय. आता किती 92 पासून किती वर्ष झाली. 92-93 ला आलं गाडी घातल्यावर आला. दुसरा घर पहिला साधा होता ना. का. असा तेवढाच घर. ज्या हे ठेवू का. हा ठेव. बस ना सुभांगी. वळून ठेवते ते बसून बसून. या मला वाती घरात लागतात. या घरात तुला शुभांगी म्हणतात मम्मी आहे ना. होय. कालू आवाज देतोय. कालू ये इकडे दूध देतो. ये तुला ये तुला खायला देतो. ये हा बघा आमच्या दिल सारखा. ये इकडे तुला खायला देतो. ये पळाला ना. काते कुठे चढली. हा हे काढायला फुलं आणते काढून. अरे चल चल चल. नॅचरल फुलं. हा बघ ना, झटपट. वरती आहेत काय फ्रेश फुलं. अरे वा आंघोळ करून एकदम मग फ्रेश. फुलं काढली. हा, हे बघ आहे ना वरती बघ. हा आहे ना बाप्या काढतो. इथे हात पोचेल काय तुझा.
राहू दे ते 2 राहू दे ना 2 झाडं चांगलं राहू दिसत दे ना. घड्या, हा, ते बघ, झाडं. तिथे पण एक आहे वरती पण आहे. वरती किती जमा केले तुम्ही हा आता हे आता टाकणार आहे का ठेवणार आहे? हे ठेवणार आधी नंतर घालणार ओली आहेत ना आता ते माणसांनी विचारलं तुमचा हा इकडे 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 काय हात दाखवा. हा हे बघ हा हा काय हे बघा हात बघा. आता येत आहे ना एक्सरे करायला आता? होय आता येतं माझ्याबरोबर? आता नाही मग कधी? आता गणपती विसर्जन झाल्यावर मग तो पण तुमचा हात होणार नाही. नाही होणार. नाही होणार. पण गणपती विसर्जन नंतर जाणार ना? होय नंतर जाणार. हा तेव्हा जायचा. हा, हा. मग आपल्या जाणार मग. मग औषध फरक पडेल ना. माझ्या भाच्याचा शब्द राखला पाहिजे मग जायलाच पाहिजे. चला आता फुलं घालून दाखवा आम्हाला फ्रेश. तुला आता आई झाले तू घाल तू पण घाल हो आपण पण घालू. तुला वली झाली तर काढायची पण आहे. ओली झाली आहेत ना त्याच्यामध्ये जरा. थोडीशी काढली होती सकाळी. अगं वली देवावर घालून भीती वाटतं ना. ओली नको मी एक घालते आणल्या दोन अगरबत्ती. गणपती छान दिसतो तुमचा. होय ना एकदम मस्त आहे. एकदम मस्त. तुमच्या औषधाचा टाइम कोणता आहे? आता मी पित्ताची गोळी घेतली आता दुपारी त्या जेवल्या दिवशी आपण आणलेली ते कधी घेणार? आहे ना आता घेणार मग घ्या घ्या. ती पण आता काय आजी काय उन्हात चमकते बाहेरच्या आजीला लाईटीवर. साडी चांगली वाटत होती हा नाही ना. पप्याने आणलेली ही वाली ना हा मस्त त्याच्यावर आता छान. त्याच्यावर कपडं मी पण फोटो घेतलाय माझ्या मोबाईलला आजीचा घेतला? गणपतीच्या इथे फोटो काढलाय. हा मी काढलाय ना. फोटो आणाय कपडं आता आणि हा ते विचारायचं तो ते आते आणि आजी ते तुमचा फोटोचा अल्बम आवडलेला तुम्हाला तो आवडला आवडला ठेवलाय तो कपाटात इकडे दाखवला का माणसांना? नाही कोणालाच नाही लावा लावा ठीक. मग आता आजी काय खाणार आहे? मी आता जाऊन शिरा खाणार. शिरा? देवाचं निवेद आधी खाणार. इकडे हात नैवेद्य खायचं इकडे काय शिरा चांगला आहे इकडे. होय. पण काय देवाचा म्हणायचं नैवेद्यच खायचा असतो. बोलायला बघ मी काकडी बघ एवढी मोठी. हा चांगलाच डायटिंग व्हायचं खाल्लं. वाट लागेल एक एक काकडी खाऊ दाड दाड. केली आणल्यानी होती. माझ्या मोबाईलला काजलचे पण फोटो आहे हा काय? मग अरे वा. मी घेतलेले काजलचे तुमचे दोघांचे हा तिकडे ना हॉलवर. हॉलवर आजी तुम्हाला येते का नाल वाजवता? येतात. येता? श्रीकृष्णाची हो पूजा वाजून केलेली दाखव ना बघा. जरा. हे बघा तुम्हाला दिसेल का याच्यात जरा वाजून दाखव ना. श्रीकृष्णाची कोणतं भजन येतो आजी तुम्हाला? भाज्या बायांचं भजन बोला. बायांचा? बांध. म्हणजे माझ्या अंगात येईल मग. बसून अंगात येऊ. हा चला वाजून दाखवत आहे. काय म्हणतोस भाज्या? हे बघा हा, वाजवा. शिवमनी व्हिडिओ चला आता आजीनी घातलेलं आहे आता बसायला. होय. काय म्हणतोस काय नाळ गाणं? वाजवायची. कोणतं पण गाणं म्हणा आपण. मग तुम्ही जे म्हणाल त्या पाठी आम्ही रिपीट करू गाण्यावर. होय. बाकी गावाचं तर भजन आपल्याला आरती ऐकायची आहे पण आजीने म्हणालेली वेगळीच असणार. हा ढोलकी वाजून. आपल्या आजीचं घरगुती भजन. क्या बात एवढी आहे. वाजवूक नाही येणार. एवढी नाही वाजवत येणार, पण जराशी. जेवढी पण येते तेवढी वाजवा. बघूया तरी कशी वाजवता. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची मन बघ चष्मा पण नाही लावलाय सर्वांगी सुंदर विघ्नराची, कंठी शोभे माल मुक्ताफळ ची. जय देव तुम्ही बोला मंगल मूर्ती दर्शन माते माना कामना पूर्ती. जय देव. झाला फेमस. आजीचा आरती फेमस झाली आता. आजी जोरात वाजव हात जोरात. घालीन लोटांगण वरीन चरण डोळ्यान पाहिन तुझे तुझे प्रेमे आलिंगन आलिंगन वाहिनीन मा. तुमेव माता पिता तुमेव बंधू सखा तुमेव विद्या द्रवणी फास्ट आहे आजीचा फुल मूड मध्ये. अहो आजी आता गणपती आता बाप्पाजवळ कोण नसतो ना. आजी नाल घेऊन अशी आरती बोलत राहते दिवसभर. मस्त आहे. झाली घाली लोटांगण घालीन लोटांगण झाला झालं ना. फास्ट आहे ते. माझा मोरया रे बाप्पा गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. जरा पाणी नका. पाणी आला हा, पाणी थांब, पाणी मी आला गाणं पाणी आला. म्हणते. आणते. गाणं म्हणताय? तुम्ही वाट ठेवा तिकडे. मला वाटतं उलट दिलं वाटतं त्यांना मम्मी आपण. होय है ना? उलटी दिला होय. उलटी दिली आहे ना.
बसला दुर्वा शंकराच्या पिंडीवरती बेल पहिली आजी बघितलेली आणि आता आजी बघते म्हणजे थोडं हे वाटतं ना, कसं तरी वाटतं ना आपल्याला. म्हणजे आता आजी कशी म्हणजे थोडी थकली आहे. आता आवाज पण एवढा येत आवाज नाही पण ना. आणि- काय करणार? आणि हे पण बघितलं मी पहिला तुम्ही आलेलात ना तेव्हा तिकडे जरा व्यवस्थित होतं, जरा आता जरा हे झालं आता आता ते एकदम आता झालंय. कमजोर झाली आजी. जरा. नाही ते काहीतरी बरोबर वाटत नाही मला. कमजोरी आली आता. कमजोरी आली आहे. डॉक्टरकडे जाऊया का आणि आता काय ना गणपती आहे तो काय नाही, गणपतीच्या नंतर? नंतर बघूया. काय ना मला आवडत नाही. मी येऊ का गणपतीला गणपतीच्या नंतर न्यायला तुम्हाला? हा नको डॉक्टरकडे न्यायला येऊ? नको. मी डॉक्टर गोळी पण खायत नव्हते. काय काय बिमारी नाही म्हणजे कशी थकत गेली. पण कसं आता ते स्लिम आमच्या वाटतात औषधच नाही काय. स्लिम वाटतात आहेत ना मम्मी. ते आमच्या कसं औषधात आता लहान काही मुलगा कसा मग वाढत जातो, हा. मग एका वयानंतर मग ना वेट पण कमी होत जातो. अगं, हा, तसं तेरा झालं. आता एवढं हेवी वेट असते ना तर ह्यांना कसं चालता मी आलं नसतं. माये- पण ह्याच वयात समजा आता एवढा वजन असेल तर माणूस चालणार नाही. नाही चालणार. आता ते देवाने बरोबर ते एक हे ठेवलंय, एक लहान लहान वयाच्या मनाने तिला ते बरोबर आहे. वजन आणि ते स्लिम बरोबर आहे. मुलगा कसा वाढत जातो. मी जास्त चालू नाही शकत फास्ट, पण ती चालते. हा, कारण तिथं वेट तेवढा त्यांच्यासाठी डॉक्टरने परफेक्ट ती आहे. बाई बोलली बघितलीस ना, आजी चालते म्हणून तुरतुर तुरतुर. हा. मग काय गाणं म्हणायचं? भजन बोला भजन. कसं का? बायांचं भजन हिची बोला. चाल तुरु तुरु. बायांचा मात येत नाही का? आजी हिची चाल तुरु तुरु. अगं मी लोक भजन म्हणतात, मग मी माझ्या अंगात येतो ना रामगोला. मग मी अख्खा दिवस थांबत नाही. हे भजनी आहे घ्या मी सगळे म्हणतो गाडीतले. हिची चाल तुरु तुरु. एवढं रामगोळी केलं बाई मी तळ्यामध्ये गेलो. तिथं फुल मूड मध्ये आली आहे. भजनच्या फुल मग्न झाले. आता भजन करता करता अंगात पण येईल. हा ना, करू दे करू दे. होऊन जाऊ दे आज भजन. हा ये. हा होता का त्या ह्याच्यामध्ये पालखीमध्ये? होय होय. है ना? नाव सांग बाबू. काय घेऊन आला तू? काय होतं? आणि पुढं कर. तू पण आवता ये. जाऊ नको, पळू नको. पळतोय तो. ये बघ गावकरी ते पालख्याचे. ये, हा हा बसायचं तू नाही. होता ना पालखीमध्ये. तुझा शिक्षण अरे पालखीमध्ये होता ना. तुझ्यामुळे माझा इकडे बघ तुझ्यामुळे माझं लग्न नाव ठरलं. सांग तुझा. थँक्यू. तुझा लग्न झाला गावकर. त्या पप्याचं ठरलं मग आता काय माझी लागायचं. सासूबाई म्हणले की तुमच्यामुळे ते हा बोलले. ती सासूबाई काय बोलली? बाकीच्या सर्वांना घेऊन ये, तुम्हाला गिफ्ट आणूया मग. आणि आणलं की आणणार आहे. नाही, ते पण येतील. नाव काय त्या तुझा? हा ते ह्यांच्यासाठी गिफ्ट घेऊया काहीतरी. हा चालेल. शिव काय तर नाव विसरले बघ. बाबा त्या आजीला सांग जरा गॅसवर हे ठेवलाय म्हणून जरा हे आजी टोमॅटोची आजी आलो दूध घेऊन. हा बुलबुली म्हणजे केलाय. माणसाला माहिती पण पडेल की कुठे दूध बीत असतं गावी आणि गावोगावी. त्यांच्या घरी आणणार आहेत. घरी असतं ना. येस. मी काय म्हणतो मला परत मुंबईला जाऊन परत यावं लागेल का इकडे तुम्हाला न्यायला? जाल ना आठवणीने? कुठे डॉक्टरकडे ना? मग? हा, जाणार. गणपती विसर्जन झाले की 1-2 दिवस आराम करायचा. हा आणि मग जाणार. ते एक्सरे करून घ्या बाबा हाताचं. भारी पडायचं ते. जाणार आता. इकडेच पडलेत बघा इकडेच. तिथे समोरच आहे. सरले ना. ती आहे ना ती पाका. हा हे बघा सर हिरवं डेंजर झालंय डेंजर. म्हणून व्हिडिओ पण त्याने हा ब्लिचिंग वगैरे टाकलं नाही नंतर. आहे ना. हो ते काय हे बघा इकडून रस्ता आहे पण आम्ही इकडनं जाणार. बरं ते इथे तरी नाही घातले. इथे पण सरत होतं त्या दिवशी काय. हा काय ते काय तिथे पण कसं काय. सर जंगलं. हे काय कोंबडे आहेत त्यांचे ते. ही शाळा किती पर्यंत? चौथी पर्यंत. चौथी पर्यंत. हे बघ इथे. इकडे सरलात ना. हे बघ इथे शेवाळच आहे बघ इथून. बाबा डेंजर आहे ते. इकडून पण पाय टाकताना आरामात टाकावं लागेल. या इकडे हा व्यवस्थित आहे तसं. आता काय घसरू बिसरू नका नाही तर लाईव्ह रेकॉर्ड होणार. वाट लागेल अजून. हे गावातले रस्ते छान वाटतात. चांगले वाटत पावसात ना नाही बरे ते. हे ना पावसातून नाही. डेंजर. इकडे तो छोटा मुलगा आहे ना मस्त क्यूट आहे तो. मुलगी आहे क्यूट आहे एकदम तो. ते. हे बघ या घरात. बंद आहे दरवाजा आज. वहिनी इकडे कसं मी कॅमेरा ऑनच ठेवतो ना इकडे छान वाटतं बघायला. मग हिरवळ सर्व येते ना रस्त्याने. तुम्हाला कसं आता नॉर्मल वाटतं हे होय. पण म्हणजे आम्हाला एकदम वेगळं वाटतं. आम्हाला नाही काय वाटत. हा. मला तर खूप म्हणजे असं जरा हे वाटतं असं एवढी तरी झाडी नाही पाहिजे. पण मला आवडत नाही. जास्त झाडं चांगली नाही ना. हे सगळं जंगल वाटतं मला. कोण कुठून येईल काय माहिती नाही पडणार. हा मला कसं असं म्हणजे मुंबईचं कसं आपण वातावरण
हा असं चांगलं पाहिजे, स्वच्छ. स्वच्छ ना. हा सर्व म्हणजे रस्त्याला पाणी वगैरे बघा नाही. गावच्या लगेच माणसांना मुंबई आवडते हा आणि मुंबईच्या माणसांना गाव म्हणजे आपण आवडतं. रत्नागिरीला पण कसं मुंबई सारखंच वाटतं ना. हो. असं. इकडे पण असं मला चिकन वगैरे आवडत इकडे एक हे आहे, इकडे काय हे नाही आहे नाही. बाबा. हे विहीर आहे बघ ना. नाही पण इकडे असलं पाहिजे ना बांध. हा आहे ना, पण ते हे एवढं आहे, विहीर आहे काढलेली. तात्यालाच विचारूया, तुमचे दुकानं कुठे असतात हे बघ, गावातली? इथे एक दुकान आहे, कुठे? ते आता बंद आहे ते. कोणतं? इथे. हा दुकान इथे सर्वच वस्तू ना, खाण्याचे वगैरे सर्व असं जे इकडे आहे आपल्याला का? पाहिजे ते. हा एवढं भेटू शकतं, फक्त किराणा बाकी काय नाही. दूध आणायला कुठे दादा? हे बघ आता ये ये इथून. इथं नाही का? घरीच? हा घरात ठेवतात ना. हाय का संगीता? होय का? हा जिथे पुढे ये. छान जा वाटतं. आतमध्ये, मी घेऊ तो पण पिशवी. हा तुम्ही पिशवी घ्या दुधाची. हा. पैसे मी देतो आते. हा ना, आहे बघ. वहिनी छान डेकोरेट केलंय. आहेत खालच्या. पण हे चांगली गोष्ट आहे ना, म्हणजे तुम्हाला दूध अवेलेबल हा, होतं जवळ मग आहे. बाहेर एवढं लांब जायला नको. होय होय. चला. हा चल. मग जवळ आहे दूध पिशवी घ्यायला आहे ना. हा, इथेच आणतात ना. इकडे बकऱ्या आहेत का? बकऱ्या आहेत हे बघ इथे. आहे का? हे का आहेत वाटतं आतमध्ये आणि पिल्लं. आणि हे काय कोंबड्याचं? कोंबडे नाही आहेत पण. कोंबड्या एवढ्या नाही आहेत, पण बकऱ्या आहेत. हे बघ बकरीचं हे काढलं नाही, भरपूर आहेत. खाली बघा केक आहेत. हे ती मिळाली होती खाली ना केक आहे खाली. होय. यांचा घेरे गणपतीचा बाप्या. बघ गावाला पण कसे गणपती असतात. आणि हे काय सजवलं? हे गौर ना. गौर आहे. हा गौरासाठी फुलोर आहे. छान. प्रत्येकाच्या घरी गणपती आहेत. अरे वा. असं व्हिजिट द्यायला यायचं. हा काही कोंबडी. कोंबडी किती ठेवू? पिल्लं बघ पिल्लं किती बघ एवढी आहेत, त्याला. सात-आठ आहेत. सात-आठ ये. काय करतायत सासू सुना? हा. गप्पा मारताय. गप्पा मारतात सासू सुना. 2-3 गणपती बघून आलो. हा, आणि खाली ठेव, खालच्या बाजून झाल्या आधी. आणि आज ना अंगावर तिथे त्यातलं लाव. काय ना म्हणा मी करा ना आणि इकडे मोहरी डॉक्टर बसलेत. हा हळद पिवळं मोहरी एवढं. हा. फुल ठेव पाहिजे तर.